दिल्ली शब्द पूर्ण करून धकयलो। माजी आमदार आणि राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हांच्यान इंटरलॉक कामाक सुरवात। कारवार न्यू KHB वाठारात गेल्ल्या बरेच वर्सांच्यान सार्वजनिक गणेशोत्सव तसेच नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावान आणि उत्साहात साजरो जाता। वसाहतीतल्या गार्डन परिसरात गणपती मंडपात हो उत्सव आयोजित जाता। मात्र पावसाळ्यात सभा मंडपाच्या मुखार मोठ्या प्रमाणात पावसाक उदक साचून चिखल जाती आशिल्ल्यान नागरिक आणि उत्सव समितीक अडचणीचो सामनो करचो पडटालो। गेल्ल्या वर्साक गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव वेळार भेट दिताना माननीय माजी आमदार आणि राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सभा मंडपाच्या मुखाल परिसरात इंटरलॉक बसवून दिवचे आश्वासन दिले। तेमी दिल्लो हो शब्द पूर्ण करत आज सोमार 24 ऑगस्ट 2026 दिसाक श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सुमार 3600 चौरस फूट क्षेत्रफळात स्वतःच्या खर्चान इंटरलॉक बसवच्या कामाचो शुभारंभ केलो। या वेळार वार्ड 13चे माजी सदस्य श्रीमती अनुश्री कुबडे, युवा मोर्चाचे श्री पर्वत नाईक, गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष श्री शिवानंद नाईक, समितीचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच वसाहतीतले नागरिक मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले। या वेळार उपस्थित नागरिक आणि समितीच्या पदाधिकाऱ्यान श्रीमती रुपाली संतोष नाईक हांगेले मनपूर्वक आभार मानून तेमगेलो सत्कार केलो। अंकोला वंदिगे हिंगा श्री सर्वेश्वर मंदिराच्या नूतन प्रवेशद्वाराचे उद्घाटन। कारवार अंकोला वंदिगे हिंगा श्री सर्वेश्वर मंदिराच्या नूतन प्रवेशद्वाराच्या उद्घाटन समारंभाक भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी उपस्थित राहून प्रवेशद्वाराचे उद्घाटन केले। नंतर श्री देवाचे दर्शन घेऊन प्रसाद ग्रहण केलो। या वेळार पक्षाचे प्रमुख पदाधिकारी श्री संजय नाईक, श्री जगदीश नाईक, श्री मोगट, श्री चंद्रकांत नाईक, श्री सूरज नाईक, श्री श्रीधर नाईक, श्री प्रवीण नाईक, श्री निलेश नाईक, श्री संदीप गावकर, श्री दामोदर रायकर, श्री सुब्रमण्य गावकर, श्री बाळकृष्ण नाईक, श्री गणपती नाईक, श्री वामन नाईक तसेच युवा नेते श्री पर्वत एस नाईक हांचे सहित इतर मान्यवर उपस्थित आशिल्ले। रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स। हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात। लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा। पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता। आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा। अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात। ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा। आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात। अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा। रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक। मंत्री नागेंद्र हेंगेल्या राजीनाम्याच्या मागणीसाठी भाजपचे धरणे आंदोलन समाप्त। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार हिंगा जिल्हाधिकारी कार्यालया मुखार गेल्ल्या 7 दिवसांपासून सुरू आशिल्ले भाजप कार्यकर्त्याचे धरणे आंदोलन अखेर समाप्त झाले। भाजप कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी मार्फत राज्यपालाक निवेदन सादर केले। वाल्मिकी विकास महामंडळाच्या घोटाळ्याचे सूत्रधार आशिल्ले नागेंद्र हेमी तातडीने राजीनामा दिवचो अशी मागणी निवेदनात केली। या धरणे आंदोलनात माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक, सुनील हेगडे, भाजप जिल्हाध्यक्ष NS हेगडे सहित अनेक नेते आणि कार्यकर्ते सहभागी आशिल्ले। ಸಚಿವನಾಗಿ
187 ಕೋಟಿ ಎಲ್ಲೋಯ್ತು ಧಿಕ್ಕಾರ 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 ವಾಲ್ಮೀಕಿ ನಿಗಮದ ಹಣ ಎಲ್ಲೋಯ್ತು ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ ಕೊಡಲೇಬೇಕು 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 ಧಿಕ್ಕಾರ ಧಿಕ್ಕಾರ बोलो भारत माता के बोलो भारत माता के वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम बेके बेको मेथेनॉल वाहतुकाचो टँकर उलटलो मोठो अनर्थ टळ्ळो कारवार चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान मेथेनॉल रसायनाची वाहतूक करतो टँकर राष्ट्रीय महामार्गाच्या कडेक उलटल्याची घटना तेल्लापूर तालुक्यात इडगुंदी वाठारात घडली. सुदैवान या दुर्घटनेत कसलीही जीवितहानी झाली ना. टँकर उलटिल्ल्यान काही काळ महामार्गावेली वाहतूक विस्कळीत झाली. मेथेनॉलची गळती जावची शक्यता आशिल्ल्यान पोलीस उदपालोचे दलाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच तांत्रिक पथक घटनास्थळात दाखल झाले. सोमारा दनपारा क्रेनच्या मदतीन टँकर सुरक्षितपणे उचलले. नंतर पोलिसांनी महामार्गावेली वाहतूक सुरळीत केली. संभाव्य रासायनिक गळतीमुळे जावचो मोठो अनर्थ टळिल्ल्यान नागरिकांन सुटकेचो निश्वास सोडलो. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.